हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे रवा डोसा आणि त्यासाठी मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप रवा घेतलेला आहे। हा मी बारीक रवा यूज केलेला आहे। इथे तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता कारण आपण तो मिक्सरला लावून घेणार आहोत। तर इथे मी 2 कप रवा घेतलेला आहे। 2 कप रव्यासाठी मी 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट मी व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत। आपल्याला खूप जास्त बारीक पीठ पण बनवायचं नाही आहे, पण थोडंसं मिक्सरला लावून घ्यायचं आहे। त्यानंतर हे मिक्सचर जे आहे हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे। 2 कप रव्यासाठी मी इथे 2 चमचे मीठ घातलेलं आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता। त्यानंतर मी 1 कप आपलं घरचं जे नॉर्मल दही असतं, आंबट दही असतं, ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित मी ते मिक्स करून घेतलेलं आहे। त्यानंतर त्याच कपने मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि छानपैकी आपल्याला डोशाचं जे बॅटर हवं असतं एकदम पातळ, तसं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे। पण खूप जास्त आपल्याला एकदाच पाणी ॲड करायचं नाही आहे, थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित आपलं बॅटर बनवून घ्यायचं आहे। जर आपण एकदम पातळ बॅटर बनवलं तर डोसे पण आपले एकदम पातळ होतात आणि जर थोडंसं घट्ट ठेवलं तर मग डोसे थोडेसे जाड होतात। तर तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही बॅटर बनवू शकता। जर तुम्हाला एकदम पातळ डोसे हवे असतील तर बॅटर पण तुम्ही एकदम पातळ ठेवा, अदरवाईज तुम्ही थोडंसं घट्ट बॅटर ठेवलं तरी चालेल। तर हे बॅटर 1 तासासाठी आपण थोडंसं बाजूला ठेवून द्यायचं आहे। तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत। तर त्यासाठी मी आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित बारीक वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे। त्यानंतर तेल व्यवस्थित आपलं तापून द्यायचं आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे 1 चमचा, 1 चमचा जिरं घालायचं आहे। मोहरी आणि जिरं छानपैकी तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे। कांदा पण आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत। तर इथे मी कांदा टाकलेला आहे आणि छानपैकी मी तो फ्राय करून घेतलेला आहे। थोडीशी अर्धा चमचाला पण कमी याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे आणि हळद पण व्यवस्थित मी कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे। त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, त्याचं वाटण मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते पण मी कांद्यासोबत छानपैकी फ्राय करून घेतलेलं आहे। त्यानंतर उकडलेले बटाटे मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत। उकडलेले बटाटे ॲड केल्यानंतर मी व्यवस्थित हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे। त्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे 2 छोटे चमचे मीठ घातलेलं आहे मी। तर मीठ घातल्यानंतर हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे। कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती मी बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे। कोथिंबीरमुळे छान टेस्ट येते बटाट्याच्या भाजीला। तर कोथिंबीर घातल्यानंतर 1 मिनिटासाठी फक्त आपल्याला ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपली बटाट्याची भाजी एकदम मस्त रेडी झालेली आहे डोशासोबत सर्व करण्यासाठी। तर आता आपण गरम डोसे बनवायचे आहेत आणि गरम चटणीसोबत ते सर्व करायचे आहे। तर आपलं 1 तास झालेला आहे आणि बॅटर आपलं छानपैकी भिजलेलं आहे। ते खाली जाऊन बसतं तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। थोडं घट्ट वाटलं तर पाणी टाकून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता। त्यानंतर मी तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावर अशा पद्धतीने बॅटर टाकलेलं आहे आणि छानपैकी डोसे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता डोश्यांना आपल्या जाळी येत आहे, एकदम जाळीदार आणि मस्त डोसे होतात। तर डोसे मी बनवून घेतलेले आहेत आणि
डोशाचा वरचा भाग थोडासा सुकला की मग डोसा पलटी करायचा आहे. खूप जास्त घाई करायची नाही आहे डोसा पलटी करायला. तर अशा पद्धतीने मी डोसे बनवून घेतलेले आहे आणि ते बटाट्याच्या भाजीसोबत सर्व केलेले आहेत. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.